नमस्कार. आज मी तुम्हाला कच्च्या कैरीपासून आंबट गोड तिखट असं रायतं करून दाखवणार आहे. कच्च्या कैरीपासून इथे मी तोतापुरी कैरी घेतली 2. ते अशी धुवून स्वच्छ साली काढून बारीक चिरून घेतले आणि इथे थोडासा गूळ घेतलाय. कढई गरम करायला ठेवले. आपलं 1 ते 1.5 चमचा तेल टाकून घेतलंय. तेल तापलंय आपलं. थोडीशी मोहरी टाकून घे. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं टाकलंय. चिमूटभर हिंग टाकते. आता आपण एक कापून घेतलेली कैरी टाकून घेऊ. जास्त पाणी नाही वापरायचं. गरमीमध्ये कसं आपल्याला जेवणासाठी इच्छा होत नाही, मग थोडं चटपटीत असं जिभेला चव आणणार आहे आपलं कच्च्या कैरीचं. एक प्रकारे मी लोणचंच म्हणायचं का हरकत नाही. तिखट गोड आंबट असं हे कच्च्या कैरीचं झटपट आपल्याला खाता येईल असं हे राहायचं. आपल्या तिखट जसं आपल्याला पाहिजे कमी जास्त तसं आपण वापरूया. इथं मी 1 चमचा टाकलाय. चवीनुसार मीठ टाकूया. पाव चमचा हळद टाकते. इथे मी थोडी चव वाढवण्यासाठी घरचा माझा खडा मसाल्यापासून बनवलेला गरम मसाला पावडर आहे. ती मी फक्त पाव चमचा टाकते. थोडंसं पाव चमचा. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया मसाले आणि आंब्याच्या फोडी. याच्यामध्ये आपल्याला आता आंब्याच्या फोडी शिजणे इतकंच आपल्याला पाणी घालून द्यायचं आहे. आणि आंबा आपला थोडा नरम झाला शिजून की नंतर आपल्याला गुळ वापरायचा याच्यामध्ये. याच्यामध्ये मी हे छोटा 1 ग्लास 2 आंब्याच्या याच्यासाठी मी वापरलंय पाणी. ते बघा हे मिक्स करून घेते. थोडा गॅस वाढवलाय, मीडियम वरती ठेवलाय. याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे आंब्याच्या फोडी शिजवून घेऊया. झाकण ठेवून थोड्या आंब्याच्या फोडी नरम करून घेऊया आणि आपण नंतर गुळ वापरूया त्याच्यामध्ये. म्हणजे आंबा शिजायच्या अगोदर जर गुळ वापरला तर त्या फोडी आपल्या तशाच अर्धवट म्हणजे कडक राहतील, अर्ध नरम होईल. म्हणून आपल्याला पहिला हे आंबा नरम करून घ्यायचा आहे, नंतर मग गुळ वापरायचं. इथे आपले 4 मिनिटं झाले. झाकण काढून बघते. हे बघा आपला इथे आंबा आता छानपैकी शिजलाय. आंबा शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, एकदम तो नरम असल्यामुळे शिजून गेलाय. आता आपण याच्यामध्ये गूळ घालूया. मी इथे कापून नाही घेतलाय गूळ, तुम्ही बारीक करून घेतला तरी चालेल. डायरेक्टच घालते. आता आपल्याला हा गूळ विरघळेपर्यंत थोडा 2 ते 3 मिनिटं छान असं मिक्स होईपर्यंत शिजवून घेऊया परत. छान आहे. ह्याच्यामध्ये गूळ आपला विरघळला पाहिजे. तर मी गॅस एकदम स्लो केलेले. गूळ आपला विरघळेपर्यंत. इथे बघा मी गूळ टाकला होता याच्यामध्ये, तो आता आपला छानपैकी विरघळलाय आणि आपला आंबा पण छान शिजला गेलाय. आता हे आपलं कच्च्या कैरीचं आंबट गोड तिखट असं हे रायतं तयार झालंय खाण्यासाठी. मस्त पैकी आपल्याला जर
काही जणांना लोणचं चालत नाही, तेल जास्त वापर असतो, मिठाचा जास्त वापर असतो. तर अशा प्रकारे आपण हे करून खाल्लं, आपल्याला पचपाणी करायचं आहे तर आपल्याला खावंसं वाटतं लोणचं पण, डॉक्टरांनी मना केली असते. तर अशा प्रकारे आपण थोडंफार आपल्या जेवायची चोचले पुरवू शकतो अशा पद्धतीने. आपलं हे रायतं कच्च्या कैरीचं तयार झालंय. आता गॅस बंद कर.